नमस्कार मैत्रिणीनो, जय महाराष्ट्र। सगळ्या गावचं पाणी पिऊन आली आहे रे बाबा मी, त्याच्यामुळे मी आज एवढी स्मार्ट झाली आहे। बघा तसं पंक्याला खिशात भरलं मी, बहीण भावाकडे भांडण नाही करत ना, म्हणजे काय झालं आता? काय झाला, माझं झालं होतं भांडण त्याच्याबरोबर। लास्ट को गदे को भी है ना, बाप बनाना पड़ता है रे बाबा। किसको किसको मालूम है, चलो बोलो। आज एक मोटी चूक झाली बाबा लाइफ मधे। काय झालं माहिती आहे का? लाज वाटते सांगायला। सांगू का? लाईक करा हा चॅनलला, सबस्क्राईबसुद्धा करा। मी आहे ना लादी पुसत होती बाल्कनीची, तेव्हा काय झालं, तेव्हा कोणीतरी नोटीस केलं असेल काहीतरी। पाहून बघा 45 मिनिटच्या व्हिडिओला, बघा जाऊन किती गुट। मी म्हणजे शिस्तीची बाई आहे, चड्डी दिसली माझी चड्डी माहिती आहे का, मधली डिलीट कर म्हणून सांगितलं माझ्या गेंड्याला, ऐकतच नाही। गेंड्याला सांगितलं मी विजय डिलीट कर, बोलतो आई असं दे, माझं जन्मस्थान दिसत आहे ना। मी पण म्हटलं राहून दे बाबा, थोडं व्हायरल होईल व्हिडिओ। पाणीपुरी खाऊ नका हो, समजलं का? मुंबईची पाणीपुरी खाऊ नका। पर अशी बघितलं मी, तो एक भाऊ भैया आहे ना, असं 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 करत होता, त्याला काहीतरी स्वीट खाल्लं वाटतं त्याने, त्याला खाज सुटली, असं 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 खाजवत होता, आणि त्याचा त्याने पाणीपुरी दिली। मी त्याला म्हटलं पहिलं तुम खाओ, ते ना खातो, क्यों नाही खाते, हो मी टॉयलेट का जाके आहे ना, हात नाही धोया। मुंबईची पाणीपुरी खाऊ नका बाबा, मी बोलते खाऊ नका। मला ना गधेकन बाप बनवणं पुष्कळ आवडतं। आज माझा नवरा मला सोडून गेला नसता ना, तर एवढी मी फेमस झाली नसती बाबा, त्याचे फोटो दाखवून दाखवून। असे मुंबईमध्ये किती लोक आहेत नवऱ्याने सोडलेले। मला ना हाव सुटली होती, मला हाव सुटली होती फेमस व्हायची। नवऱ्याचं नाव फक्त घेतलं मी फेमस, आणि ती एक आहे ना छपरी, तिला बनवलं। छपरी को बना दिया मैंने मुर्गा। छपरी आणि माझ्या नवऱ्याच्या दोघांचं नाव घेऊन मी आज एव्हरेस्ट माउंटन चढली। त्याच्यामध्ये ते एक मोठी खलनायिका भेटली आहे मला। थोडं दिवस थांबा हो, तिचं सगळं गुपित काढते मी, जसं तिचं काढलं होतं नाशिकवालीचं, इथं गुपित काढते, बघूया। आज मला लई हसायला सुटले, मला खोकला पण येत होता लाईफमध्ये माहिती आहे का, कुठे झालं तर नाही ना मला ते, त्याला घाम सुटतो, घाम पुष्कळ सुटतो, घाम सुटत आहे मला। तुम्हीच सांगा गेंड्या, ते डिलीट कर, चड्डी दिसते माझी तुझ्या आई, तुझं जन्मस्थान दिसतंय बाबा, डिलीट कर।